पाऊस पडतोय आणि काहीतरी गरमागरम चटपटीत असं खावंसं वाटतंय, तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा। अगदी झटपट बनणारी रेसिपी आहे, कमी साहित्यामध्ये आणि लवकर बनणारी रेसिपी। तर आज आपण बनवतोय आलू सँडविच आणि अगदी छान सोप्या पद्धतीने पण टेस्टी। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात। तर सगळ्यात पहिले आपल्याला कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून घ्यायचं आहे। तेल गरम झाल्यावर त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची आहे आणि मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपल्याला एक बारीक कांदा छान चिरून घेतलेला तो टाकून द्यायचा आणि मटर घालायचे आहे। मटर दाणे नसेल तर तुम्ही स्वीट कॉर्न टाकू शकता किंवा तुम्हाला जे आवडेल ते भाजी तुम्ही इथे घालू शकता। आणि आता यामध्ये आपल्याला लसणाची पेस्ट आणि हिरवी मिरचीचा थोडासा ठेचा घालायचा आहे। तर तुम्हाला जर ठेचा आवडत नसेल तर तुम्ही स्किप केला तरीही चालेल। आणि यामध्ये आपल्याला एक छान बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे। आता मिक्स करून घ्यायचा आहे, छान परतवून घ्यायचा आहे। आता यामध्ये आपल्याला 1 बाउल फ्रेश असा पुदिना घालायचा आहे, छान स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे। पुदिन्यामुळे आपल्याला ठेल्यावर खातो तशी किंवा हिरव्या चटणीची एक टेस्ट येते, त्यामुळे इथे पुदिना घालायचा आहे भरपूर प्रमाणामध्ये। मग आपल्याला हिरवी चटणी करायची गरज नाही आहे। आता इथे थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे। थोडासा हिंग घालायचा आहे, हिंगामुळे छान टेस्ट येते। आणि थोडीशी हळद घालायची आहे, अर्धा चमचा। मिक्स करून घ्यायचं आहे सगळं। आता यामध्ये आपल्याला 3 ते 4 बटाटे छान उकडून त्याला स्मॅश करून घेतलेला आहे, तर ते छान मिक्स करून घ्यायचे आहे या फोडणीमध्ये। यामध्ये आपल्याला चवीनुसार 1 चमचा मीठ घालायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे। मी इथे मीठ घातलेला आहे पण तो व्हिडिओ स्किप झाला, त्यामुळे आता आपल्याला यावरती झाकण ठेवून 2 मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे आणि थोडीशी वरतून कोथिंबीर घालायची आहे। तर अशा प्रकारे आपली स्टफिंग रेडी झालेली आहे। आता आपल्याला अशा प्रकारे ब्रेडला टोमॅटो सॉस लावून घ्यायचा आहे आणि यामध्ये आता आपल्याला ही स्टफिंग भरायची आहे। तर स्टफिंग तुम्ही बघू शकताय अगदी ड्राय नाही आहे, तर छान अशी सॉफ्ट आपल्याला ही स्टफिंग बनवून घ्यायची आहे। त्यामुळे बटाटा जो आहे हा छान सॉफ्ट शिजायला हवा आणि भाज्या पण आपल्याला छान सॉफ्ट शिजवून घ्यायच्या आहे। तर अशा प्रकारे आपल्याला पूर्ण ब्रेडला ही स्टफिंग लावून घ्यायची आहे आणि अशाच प्रकारे आपल्याला दुसऱ्या ब्रेडला पण सॉस लावून घ्यायचा आहे आणि या स्टफिंग वरती आपल्याला हा ब्रेड ठेवायचा आहे। अशाच प्रकारे मी इथे 2 सँडविच तयार करून घेते आहे। तर स्टफिंग भरून आपले सँडविच रेडी झाले। आता आपण याला फ्राय करून घेऊया। तर अशा प्रकारे माझ्याकडे सँडविच मेकर आहे, याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे। तुमच्याकडे जर अशा प्रकारे सँडविच मेकर नसेल तर तुम्ही हे पॅनमध्ये किंवा तव्यावरती पण छान प्रकारे फ्राय करू शकता। अशा प्रकारे आपल्याला यावरती सँडविच ठेवून द्यायचं आहे आणि याला गॅसवरती आपल्याला दोन्ही साईडने परतून घ्यायचं आहे, छान गरम करून घ्यायचं आहे। एकसारखं आपल्याला हे बऱ्याच वेळ ठेवायचं नाही आहे, मध्ये मध्ये अशा प्रकारे आपल्याला याला चेक करायचं आहे। तुम्ही एका साईडने ठेवला आणि गॅसचा फ्लेम फुल करून ठेवला तर सँडविच जळून जातील, त्यामुळे आपल्याला मध्ये मध्ये चेक करायचं आहे। आणि छान प्रकारे असा मस्त ब्राउनिश गोल्डन असा कलर आला की आपले सँडविच छान रेडी झालेले आहे। तर आपला हे सँडविच रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता सुंदर कलर आलेला आहे आणि याला मधून अशी रेष आहे, त्यामुळे हे असं ऑटोमॅटिक कट होऊन जातं। याला मी कट केलेलं नाही आहे। तर अशा प्रकारे आपण इतरही सँडविच बनवून घेऊया। तर मस्त सँडविच रेडी झालेले आहे आणि याला प्लेटमध्ये काढून घेऊया। वरतून यावरती छान आपल्याला बारीक शेव घालायची आहे, सॉस घालायचा आहे किंवा तुम्हाला कुठल्या चटणी बरोबर खायचं असेल, मायोनीज बरोबर खायचं असेल तर मस्त तुम्ही हे खाऊ शकता। गरमागरम असे सँडविच हे इन्स्टंट झटपट तुम्ही करून घेऊ शकता। तर अशा प्रकारची स्टफिंग बनवून इन्स्टंट आणि झटपट होणारे सँडविच नक्कीच बनवून बघा। आलू सँडविच आहे आणि खायला पण जबरदस्त आहेत। कमी वेळामध्ये पटापट तुम्ही हे बनवू शकता आणि खाऊ शकता। तर नक्कीच बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय।